नमस्कार, मी महेश लोखंडे. आज प्रत्येकाला शेअर मार्केटमध्ये काम करायचं आहे. असा कोणी व्यक्ती आहे का ज्याला शेअर मार्केटमध्ये काम नाही करायचं आहे? प्रत्येकाला वाटतंय की मी सुरुवात कुठून करावी? कोणाला वाटतंय ट्रेडिंगपासून सुरुवात करावी, कोणाला वाटतंय इन्व्हेस्टमेंटपासून सुरुवात करावी, कोणाला वाटतंय ऑप्शनपासून सुरुवात करावी. पण नेमकी सुरुवात कुठनं करायला पाहिजे? मला वाटतं प्रत्येकाने सुरुवात जिथनं कंपनी सुरुवात करते तिथनं केली पाहिजे, म्हणजेच IPO इनिशियल पब्लिक ऑफरपासून. ही IPO काय असते? IPO म्हणजे काय? IPO मध्ये जर मला सुरुवात करायची असेल तर मी कुठल्या IPO मधनं कुठल्या IPO पासून सुरुवात केली पाहिजे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे समजून घेणार आहोत. IPO इनिशियल पब्लिक ऑफर. एखादी कंपनी शेअर मार्केटमध्ये आत्ताच्या लेवलला ट्रेडिंग होत नाहीये, पण त्यांना शेअर मार्केटमध्ये लिस्ट व्हायचं असेल तर त्या कंपनीला IPOच्या प्रोसेस थ्रू पब्लिकला शेअर्स विकायचे असतात. पब्लिकला शेअर्स IPOच्या प्रोसेस थ्रू विकण्याच्या अगोदर ती कंपनी अनलिस्टेड असते, त्यानंतर ती लिस्टेड कंपनी होते. जी कंपनी लिस्टेड झाली त्याचा अर्थ ती आता सेकंडरी मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला सुरुवात झाली आहे. या IPO मध्ये जी कंपनी आता अनलिस्टेड होती ती कंपनी लिस्टेड झाली आणि आता त्याची ट्रेडिंग सुरू झाली, सेकंडरी मार्केटमध्ये त्याची सुरुवात झाली. पण या IPO मध्ये मला इन्व्हेस्ट कशा प्रकारे करायचं आहे हे प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. कारण की मी सांगितलंय की तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धत सुरुवात करण्याची चांगली पद्धत आहे इन्व्हेस्ट करण्यासाठी IPO पासून. जर मला IPO मध्ये इन्व्हेस्ट करायचे असतील तर माझ्याकडे दोन टाइप्सच्या मेथड्स असतात ज्याच्यामध्ये मी IPOचा सिलेक्शन करू शकतो, मी इन्व्हेस्ट केलं पाहिजे की नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरं तर IPO मध्ये ज्यावेळेस इन्व्हेस्ट करायचे तर तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस करून देखील इन्व्हेस्ट करता येते. पण फंडामेंटल ॲनालिसिस प्रत्येकाला जमेलच का? हा एक मोठा प्रश्न आहे. मग याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या सोप्या पद्धती आहेत, त्या पद्धतीचा जर अवलंब केला, त्या पद्धतीचा जर आपण यूज केला तर तुम्ही IPO मध्ये सक्सेस होऊ शकता. जी सगळ्यात जास्त प्रचलित पद्धत आहे ज्याला GMP म्हटलं जातं, ग्रे मार्केट प्राइस. ग्रे मार्केट प्राइस काय असते हे काय उदाहरणाने आपण समजून घेऊया. ग्रे मार्केट प्राइस म्हणजे जसं ब्लॅक मार्केट असतं आणि व्हाईट मार्केट असतं. ब्लॅक मार्केटमध्ये तुम्हाला एखादी वस्तू स्वस्तात भेटते आणि व्हाईट मार्केटमध्ये तिचा तुम्हाला GST द्यावा लागेल, टॅक्सेस द्यावा लागतील, अशा पद्धतीने होतं. त्याच पद्धतीने ग्रे मार्केट प्राइस असं म्हणता येईल. पण हे ब्लॅक मार्केट नाही हा. जी कंपनी मी जसं मी तुम्हाला सांगितलं लिस्टेड आणि अनलिस्टेड कंपनी, जी अनलिस्टेड पब्लिक लिमिटेड कंपनी असते त्यावेळेसच कंपनी पब्लिकला शेअर्स विकलेले असतात आणि पब्लिकने ज्यावेळेस ते शेअर्स घेतलेले आहेत ते शेअर्स पब्लिककडे IPO येण्या अगोदर आहेत आणि IPO येण्या अगोदर जे शेअर्स आहेत ते शेअर्स पब्लिकला येण्याच्या अगोदर आहेत त्यांच्याकडे. मग आता हे त्यांना जर असं कळालं की या कंपनीने IPO काढला किंवा IPO थ्रू पब्लिकला शेअर्स विकते, ज्यांच्याकडे शेअर्स आहेत त्यांच्याकडे तर ऑपॉर्च्युनिटी झाली, ऑलरेडी त्यांच्याकडे शेअर्स आहे, इनिशियल पब्लिक ऑफर येणार आहे. मग त्या थ्रू ज्यावेळेस शेअर्स येईल कदाचित या शेअर्सची प्राइस खूप मोठ्या प्रमाणात ओपन होईल. मग ज्यांनी अनलिस्टेड कंपनीचे शेअर्स घेतलेले असतात ते लोक अगोदरच काय करतात, IPO येण्या अगोदर बघतात की IPO ची प्राइस काय. IPO ची प्राइस फॉर एक्झाम्पल 500 रुपये आहे आणि त्यांच्याकडे एखादा व्यक्ती आला, डीलर आला की म्हणतो की तो माझ्याकडे एक कस्टमर आहे, तो आज तुमचा शेअर्स 600 रुपयाला किंवा 1000 रुपयाला घ्यायला तयार आहे. हा व्यक्ती का ठेवेल तो शेअर्स? तर तो ऑब्विसली जर 500चा शेअर्स आहे तो आज 1000 रुपयाला जातोय, शेअर मार्केटमध्ये येण्याचं, लिस्टिंग होण्याचं, IPO रजिस्टर होण्याची ती वाट बघणार नाही. पण आत्ता IPOची लिस्टिंग होणारच आहे. त्या केसमध्ये जर त्याने 500चा शेअर्स 1000 रुपयाला सेल केला डीलरच्या मदतीने, म्हणजे आता त्या शेअर्सची ग्रे मार्केट प्राइस GMP 100% आहे. जेवढी 100% GMP, जेवढी जास्त GMP तेवढा तो शेअर चांगला मानला जातो. पण हे ऑथेंटिकेट आहे का? नाही, याचं कुठेही ऑथेंटिकेशन नाही आहे. पण दुसरी एक पद्धत आहे ज्याचं नाव आहे सबस्क्रिप्शन. सबस्क्रिप्शन एखाद्या IPOला किती टाइम्स लोकांनी अप्लाय केलं,
कुठल्याही कंपनीचे 1,00,000 शेअर्स आहेत, 1,00,000 शेअर्सला जर 1,00,000 शेअर्ससाठी ॲप्लिकेशन झाली तर याचा अर्थ वन टाइम सबस्क्रिप्शन झालं. आता आपण ऐकतो की एखाद्या कंपनीचं सबस्क्रिप्शन 100 टाइम्स झालं, म्हणजे 1,00,000 शेअरला 1,00,00,000 लोकांनी अप्लाय केलंय. आता हे फक्त होल कंपनीचा अभ्यास करून चालणार आहे का? नाही. सगळे लोक होल कंपनीचं सबस्क्रिप्शन सांगतात, पण आपण कुठलं बघायचं? टाइप्स ऑफ इन्व्हेस्टरच्या हिशोबाने एक रिटेल इन्व्हेस्टर्स असतात आणि एक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतात. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे काय? जे लोक कंपनीच्या नावाने डीमॅट अकाउंट ओपन करतात आणि कंपनीच्या नावाने ज्यावेळेस डीमॅट अकाउंट ओपन होते ते इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतात. आणि या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरमध्येही दोन टाइप्स असतात, एक क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल आणि एक नॉन क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल्स. हे क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनलमध्ये येतात फॉरेनच्या कंपन्या आणि DIs म्हणजे बँक, इन्शुरन्स, म्युच्युअल फंड कंपन्या. म्हणजे आता ह्या ज्या कंपन्या फॉरेनच्या किंवा DIs मधल्या बँक, इन्शुरन्स, म्युच्युअल फंड कंपन्या यांच्याकडे प्रॉपर रिसर्च टीम असते आणि त्यानंतर ते इन्व्हेस्ट करतात. तर जर आपल्याला सबस्क्रिप्शन बघायचं असेल तर आपण क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनचं बघितलं पाहिजे. इथे IPOचा आपला सक्सेस रेशो खूप वाढू शकतो. आता हे सबस्क्रिप्शन किती असलं पाहिजे, किती जास्त असलं पाहिजे? तर माझ्या मते मी जे बघतो ते 35 टाइम्सपेक्षा जर एखाद्या IPO मध्ये क्वालिफाईड सबस्क्रिप्शनने अप्लाय केलं असेल तर मी त्या IPO मध्ये अप्लाय करतो. मित्र, आज तुम्हाला IPO म्हणजे काय, कुठल्या IPOला अप्लाय केलं पाहिजे, जसं की ग्रे मार्केट प्राइस बघून केलं पाहिजे की सबस्क्रिप्शन बघून केलं पाहिजे, हे सगळं केल्यानंतरही तुम्हाला फंडामेंटल्सचं जर नॉलेज असेल तर खरं तर फंडामेंटल पण बघितलं पाहिजे. मार्केटमध्ये तुम्हाला जर प्रॉपरली इन्कम करायचं असेल तर तुम्हाला प्रॉपरली स्वतःचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मी सांगितलं म्हणून ही पद्धत चालेलच असं नाही. तुम्हाला याचा बॅक टेस्टिंग करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम केलं नाही पाहिजे. तर धन्यवाद मित्र हो. अशाच शेअर मार्केटच्या महत्त्वाच्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये जर शेअर मार्केटमध्ये प्रॉपर इम्प्रूव्ह करायचं असेल तर मी आजपासनं हे चॅनल लॉन्च करतोय, ज्या चॅनलमध्ये तुम्ही शेअर मार्केटच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकणार आहात. तर आजच सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि पुढचाही व्हिडिओ असाच महत्त्वाचा असेल बघण्यासाठी. धन्यवाद मित्र.